श्रावण. श्रावण म्हटलं की पाऊस आला आणि पाऊस म्हटलं की गरमागरम खाण्याची चंगळ. मी शेफ मानसी तुमच्यासाठी पुन्हा एकदा रुचकर मेजवानीमध्ये घेऊन आली आहे बटाटे आणि मटकीचे कबाब. वेगळी रेसिपी आहे, चला बघूया. कबाबसाठी सुरुवातीला सगळ्यात अगोदर मी घेते बटाटे. 2 मोठे घेतले आहेत, ते मी थोडे मॅश करून यामध्ये टाकते. त्यानंतर मी घेतली आहे इथे एक छोटी वाटी मटकी जी बॉईल करून घेतली आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये टाकणार आहे धनेपूड, 1 चमचा टाकायची आहे. त्यानंतर मी घेते जिरे पावडर, ती अर्धा चमचा आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर आपण यामध्ये घालूया गरम मसाला, तो सुद्धा अर्धा चमचा. लाल तिखट घ्यायचं आहे. लाल तिखट फार घ्यायचं नाही आहे कारण यामध्ये आपल्याला हिरवी मिरचीची पेस्टसुद्धा टाकायची आहे, त्यामुळे मी इथे अर्ध्यापेक्षा कमी असा चमचा घेते. त्यानंतर इथे मी घेते अर्ध्यापेक्षा थोडी जास्त हिरव्या मिरचीची पेस्ट. त्यानंतर आपण यामध्ये घालूया थोडा चाट मसाला, रेड चिली फ्लेक्स म्हणजेच लाल मिरचीचा खुडा घालूया टेक्स्चर आणि रंगासाठी. यामध्ये मी 1 लिंबाचा रस घेते आहे, जो ऑलरेडी स्क्वीज करून घेतला आहे, तो आपण यामध्ये घालूया. त्यानंतर थोडी साखर, चवीप्रमाणे मीठ. आता हे सगळं घातल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत ब्रेड क्रम्स म्हणजेच ब्रेडचा चुरा. इथे मी मल्टीग्रेन ब्रेडचा चुरा घेतला आहे. यामध्ये तुम्ही साधे ब्रेड किंवा व्हीट ब्रेडसुद्धा वापरू शकता. ते मी इथे साधारण 2 चमचे घेते आहे मोठे. 2 ते 2.5 चमचे आपल्याला लागणार आहेत. बाइंडिंगसाठी जेवढं लागेल तेवढं आपल्याला घ्यायचं आहे. आपले सगळे जिन्नस यामध्ये घालून झालेत. आता आपण याला छान मॅश करून घेऊया मॅशरनी. मॅशर आपल्याला फक्त बटाटे आणि मटकी छान मॅश होईपर्यंतच वापरायचं आहे. नंतर आपल्याला हातानेच त्याला छान मिक्स करायचं आहे, मळायचं आहे. आपलं आता हे मिक्सचर छान मॅश करून झालं आहे. आता आपल्याला याचे कबाब बनवायचे. त्या अगोदर मी पॅन गरम करायला ठेवते. जेव्हा तुम्ही हाताने बघता तेव्हा आपल्याला लक्षात येतं की आपल्या बाइंडिंगचं जे आहे ते कमी आहे की जास्त आहे. जर तुम्हाला वाटत असेल बाइंडिंग आपल्याला कमी पडतं आहे तर त्यामध्ये तुम्ही अजून यामध्ये ब्रेड क्रम्स यूज करू शकता. मला असं वाटतं की मला थोडे लागणार आहेत म्हणून मी यामध्ये ॲड करते आहे. आता परफेक्ट कन्सिस्टन्सी आली आहे माझ्या कबाबसाठी. हे बघा. आता आपण कबाब बनवायला घेऊया. कबाबचा शेप तुम्हाला जसाही आवडत असेल तसा तुम्ही देऊ शकता. मी ओव्हल देते, तुम्ही गोल राऊंड कसाही देऊ शकता. ते यामध्ये ठेवूया. यामध्ये आपल्याला रोल करायचे आहेत कबाब आणि यामध्येच तुम्ही चीजसुद्धा फिल करू शकता. चीज फिल केल्यावर हे चीज कबाब म्हणून सुद्धा आवडतील तुम्हाला खायला. आता इथे आपले थोडे कबाब तयार झालेत. आता मी पॅनमध्ये तेल घालते. आपल्याला याला डीप फ्राय करायचं नाही आहे, आपल्याला याला शॅलो फ्रायच करायचं आहे. आता हे जे मी कबाब बनवलेत ते आपण यामध्ये घालूया. आता आपण आपले कबाब एकदा पलटून घेऊया. आणि इथे तयार झालेत आपले गरमागरम कबाब. आता याला शॅलो फ्राय करण्याचं रिझन असं की आपले हे कबाब एवढे नाजूक आणि सॉफ्ट असतात की ते गरम तेलात टाकले ना की लगेच वितळून जातील. त्यासाठी याला आपल्याला शॅलो फ्रायच करायचं आहे. तर आता आपण आपले कबाब काढून घेऊया जे छान तयार झालेत, रेडी झालेत. आता अशाच प्रकारे आपण बाकीचे सुद्धा कबाब यामध्ये टाकून देऊया. हे कबाब जे आपले वयोवृद्ध किंवा जे एकदम लहान बाळ असतात ना त्यांच्यासाठी पण फार छान उत्तम हा असा पर्याय आहे, कारण खायला एकदम सॉफ्ट असतात आणि तिखट तर आपण आपल्या चवीप्रमाणे कमी जास्त करूच शकतो. आणि मी जसं तुम्हाला सांगितलं की यामध्ये आपण चीजसुद्धा घालू शकतो, त्याचप्रमाणे तुम्ही यामध्ये बाकीच्या भाज्यासुद्धा घालू शकता, जसं बीट आहे, गाजर आहे, अजून जास्त हेल्दी बनवण्यासाठी. आणि तुम्हाला सांगू का हे कबाब कसे इन्व्हेंट झालेत? खरं तर माझे एक जवळचे नातेवाईक आहेत. त्यांना होतं BP, त्यांना होतं शुगर, त्यांना होतं कोलेस्ट्रॉल, पण ते ना चिकन नॉनव्हेजचे अगदी हार्डकोअर फॅन होते आणि त्यांचं वय पण अगदी 80-85 असं वय होतं. त्यांना खाण्यासाठी भरपूर रिस्ट्रिक्शन्स होते. डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की कमी तेलकट द्यायचं आहे, कमी फॅटवालं फूड द्यायचं आहे, कमी तिखट, कमी स्पायसी, असं सगळं. आता करायचं तरी काय? तर शेवटी
माणूसच आहे ना, एकच गोष्ट खाऊन किती वेळा खाणार तो, आणि तो पण कंटाळले होते ते. तर त्यांच्यासाठी म्हणून मी हे मटकी आणि बटाट्याचे कबाब शिकले होते आणि ते इतके हिट झाले की आमच्या घरी आता ते अगदी आठवड्याला बनतात. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळे अगदी आवडीने खातात आणि हे इतके सॉफ्ट असतात की तोंडात टाकल्यावर विरघळतात. याची माझी गॅरंटी आहे. तुम्ही एकदा करून बघा, मग तुम्हाला कळेल. आपले कबाब तयार झालेत. आता मी याला प्लेटिंग करते आणि इथे ठेवते मी सॉस. यावर थोडासा चाट मसाला आपण घालूया, अगदी थोडा. आणि इथे तयार आहे आपले बटाटे मटकीचे कबाब. हे इतके सॉफ्ट असतात ना की तोंडात टाकल्या विरघळतात. मी तुम्हाला एक दाखवते. वरतून क्रिस्पी आणि आतमधून एकदम सॉफ्ट, बघा. आणि अशा प्रकारे तुम्ही घरीसुद्धा एकदा प्रयत्न करून बघू शकता किती छान होतात ते, आणि मला कळवा कसे झालेत. अशाच छान छान रेसिपीजसाठी बघत राहा रुचकर मेजवानी.